नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला शेंगदाण्याची एक वेगळी प्रकारची चटणी बनवून दाखवते। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे। कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। 1 चमचा तेल टाकलेलं आहे। तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा। एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि तो चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे। कांदा बघा चांगला लाल झालेला आहे, तर त्याच्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या थोड्याशा परतून घेऊया। थोडासा कलर चेंज होतोवर आपल्याला हे परतायचं आहे। लसणाच्या पाकळ्यांचा बघा चांगला कलर चेंज झालेला आहे, आबडधोबड कुटलेला आहे। तुम्ही बारीक कुटून घातलं तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये बघा 1 चमचा जिरं आणि हिरव्या मिरच्या 6 ते 7 आहेत, त्या मी कुटून घेतलेल्या आहेत। त्या मिरच्या काय भाजलेल्या नाही, त्या कच्च्या मिरच्या मी कुटून घेतलेल्या आहेत। ह्याला एक आपण मिनिटभर परतूया। मिनिटभर परतून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे। ही कलरवाली काश्मीरी लाल मिरची आहे, कारण की हिरवी मिरची टाकल्यावर ना लाल मिरचीची पावडर टाकू नका। कलरवाली टाकली तर चालेल, नाही तर तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल ना तरी टाका। हे 1 टमाटर बघा मी बारीक कापून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं। तर हे जरा टमाटर गळस्तोवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे हलकंसं। टमाटर बघा सॉफ्ट झालेला आहे आणि बारीक गॅसवर हे सगळं केलेलं आहे। ह्याच्यामध्ये 50 ग्रॅम शेंगदाणे भाजून कुटून घेतलेले आहेत। मोठे मोठे कुटायचे, जरा बारीक जरा मोठे असे कुटायचे। आता हे चांगलं मिक्स करून घेऊया। मिक्स करून चांगलं घेतलेलं आहे। आता हे मिनिटभर आपण एकदम बारीक गॅस आहे तेव्हा आपण झाकून ठेवूया। 1 मिनिटभर बघा झाकून ठेवलं होतं। बघा किती छान अशी आणि कलर बघा, आणि ह्याची चव 1 नंबर चव लागणार, एकदम छान अशी लागते चटणी। तुम्ही करून बघा। ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया हे। तर अशा पद्धतीने तुम्ही चटणी बनवून खा। आवडली तर लाईक करा, सबस्क्राइब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।